अरे बता नाव नको घेऊन काय उगा जेवण जाणार नाही संध्याकाळचं काय। शिवसेनेच्या एका नेत्याचं नाव घेताच नारायण राणेंनी मिश्किलपणे मारलेला हा टोला पहा। नाव नको घेऊ ना, संध्याकाळचं जेवण जाणार नाही असं नारायण राणे का म्हणाले? तर पत्रकारांशी संवाद साधताना राणेंना वारंवार शिवसेना आणि संजय राऊत यांच्याबद्दल प्रश्न विचारले जात होते। त्यावेळी एका पत्रकाराने संजय राऊतांचं नाव घेत पुन्हा प्रश्न विचारला, त्यावर राणेंनी त्याला हे उत्तर दिलं। त्यावेळी राणे काय म्हणाले ते तुम्ही पहा। मुख्यमंत्री पद घेताना हिंदुत्वाला मुठमाती उद्धव ठाकरेंनी दिली, आत्ता परत हिंदुत्व नको इलेक्शनच्या तोंडावर, सोयीचं राजकारण करू नये। लोकांनी ओळखलंय की मुख्यमंत्री पदासाठी सर्व धर्माचा स्वीकार केल्यामुळेच राष्ट्रवादी आणि काँग्रेसने यांना मुख्यमंत्री बनवलं। भाजपमध्ये आलेले काही नवीन लोक आम्हाला हिंदुत्व शिकवतात अशा पद्धतीची, कारण संजय राऊतला अजून हिंदुत्व कळलं नाही म्हणून शिकवायची वेळ आली नाही, कळलं अजून। अजून संपादक म्हणून त्यांना जबाबदारी संपादकाची काय असते तेही अजून कळलं नाही। बेजबाबदार लिहिणं, आक्षेपाय लिहिणं म्हणजे संपादक म्हणत नाही त्यांना। दादा हिंदी मध्ये नाही, दादा मराठी मध्ये। काय काय, अरे मायाशी झाला ना, मी काय ह्या बघा ह्या सर्व विषयावर मी काय बोलत नाही, कारण कायद्याद्वारे निर्माण झालेल्या सगळ्या एजन्सी आपल्या अधिकाराचा वापर करतायत। काही लोकांनी पदाचा गैरवापर केल्यामुळे त्यांची चौकशी होत असेल तर ती चुकीची पण म्हणता येणार नाही। जोपर्यंत त्या विभागाने कोर्टात केस जात नाही आणि यांना निर्दोष म्हणत नाही तोपर्यंत हे धुतल्या तांदळासारखे आहेत असंही म्हणता येत नाही। केंद्रीय मंत्री अमित शहा जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत, त्याला जोडून संजय हे कोण आहे का, ॲडवायझर आहे का? आम्ही असले ठेवत नाही, अज्ञान आहे। देशाचे होम मिनिस्टर आहेत ते जातात, तरी तू एकदा जाऊन तरी पाऊल ठेवून तरी बघ, ते जातात। 370 त्यांनी आणि माननीय पंतप्रधानांनी आणलं कुठे होते, यांची काही गंती नाही। फक्त लिहून लोकांना आम्ही काहीतरी फार वेगळे बोलतो हे दाखवण्याचा शिवसेना प्रयत्न करते हो। आता शिवसेनामध्ये शिवसैनिक वेगळे आणि ठाकरे सेना वेगळी। काँग्रेसचा आरोप आहे की शाहरुख खान हा मुस्लिम असल्यामुळे जाणीवपूर्वक त्याला टार्गेट केलं जातं अशा पद्धतीचा आरोप केला। नवाब मलिक सुद्धा सातत्याने एनसीपीच्या विरोधात बोलत असतात। नाही मला नावं सांगू नका, कोण नावावर बोलायचं नाही, मला हा विषय हाताळायचा नाही, पण कायद्यासमोर जात पात धर्म नसतो एवढं मला माहिती। अरे बाबा नाव नको घेऊ ना, काय उगा जेवण जाणार नाही संध्याकाळचं काय। बरं सरकार असून त्यांना सांगा काय करतात ते दाखवा ना, लोकांच्या समस्या अडचणी विकास प्रगती काय करता। काय काम केले सांग दाखवा, काय करतात ते सांगा ना। आता आम्ही एमएसईबीचे एवढे करोडोचे काम 5 लाख कोटी इंडस्ट्रीला दिले माननीय पंतप्रधानांनी, इथली इंडस्ट्री बंद व्हायला आली, जमिनीच विकतायत आताचे उद्योगमंत्री इथलेचे, हा नवीन उद्योग चालू केला, MIDC घेतलेल्या जमिनी विकतायत। उद्योग लावायचं सोडाच, पैसे दिल्याशिवाय प्लॉट मिळत नाही, चिरंजीवाचा धंदा आणि तुम्हाला दिसत नाही। जय महाराज।